इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मार्गदर्शन 9/10 अधिक 4/15 बरोबर रिकामी चौकट छेद 12. तर रिकाम्या चौकटीच्या जागीची संख्या कोणती? तर या प्रश्नामध्ये आपल्याला रिकाम्या चौकटीच्या जागी कोणती संख्या येते ती काढायची आहे. तर हे उदाहरण करताना प्रथम 9/10 अधिक 4/15 या दोन संख्यांच्या बेरीज करायची आपल्याला. तर या दोन संख्यांची बेरीज करताना प्रथम आपल्याला यांचा छेद समान करावा लागेल, कारण हे दोन्ही अपूर्णांक आहेत. दोन्ही अपूर्णांकांची बेरीज जेव्हा होते जेव्हा त्यांचे छेद समान असतात. तर या दोन अपूर्णांकांचे छेद समान करण्यासाठी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 15 आहे. पाया छेद कोणता सर्वात मोठा आहे? 15. 15च्या पाड्यामध्ये 15 दुणे 30 आहेत आणि 10च्या पाड्यात सुद्धा 30 आहेत. 10 त्रिक 30. मग 3ने आपण 9/10 या पूर्णांकाला गुणू आणि 4/15 या पूर्णांकाला आपण 2ने गुणू, कारण 15 दुणे 30. तर पहा 9 गुणिले 3 छेद 10 गुणिले 3 प्लस अधिक 4 गुणिले 2 छेद 15 गुणिले 2. 9 त्रिके 27 आणि 10 त्रिक 30. बेरीज चिन्ह 4 दुणे 8 आणि 15 दुणे 30. आता छेद समान झालेला आहे पाया अपूर्णांकाचा. यांची आपण बेरीज करू. तर याचे आले 35 उत्तर येते. याचं 35 आणि छेद 30. तर पहा याला 5ने भाग जातोय. पहा 5चा 7 35 आणि 5 30. तर आता उत्तर आलं 7/6. परंतु आपल्या रिकाम्या चौकटीत काय सांगितलंय की रिकामी चौकट छेद 12. तर छेद 12 होण्यासाठी 6ला कितीने गुणावं लागेल? रिकाम्या चौकटीची किंमत आपल्याला काढायची आहे. छेद 12 होण्यासाठी आपल्याला 2ने गुणावं लागेल. मग छेदाला जर 2ने गुणलं आपण तर अंशाला सुद्धा आपण काय करू? 2ने गुणू. किती आलं? 7 दुणे 14 अंश छेद 6 दुणे 12. म्हणजे रिकाम्या चौकटीच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? 14. रिकामी चौकट बरोबर 14 असणार आहे. तर उत्तर 14 आहे. पहा हे शिष्यवृत्तीचं उदाहरण आहे.